असं काहीतरी. पण तुम्ही पण मग त्यावेळेस आपल्याला घाई करून ते बुक करावंच लागतं आणि काय होतं ते 2 महिन्यासाठी खेळ होऊन जातो. किती किती भाडं आहे त्यांचं? 2 की 2.5? 2900 3,000 आहे राव. हा फेअरवेल करतोय 15 तारखेला. बरोबर, महिन्याभरासाठी 25 तारखेपर्यंत. कारण 25 तारखेला तर 25 कशाचं 22 का 23 ला त्यांचं ते मॅथचं का बायोलॉजीचं. बरोबर. हे बघा मेसवाला मेस, हा म्हणजे मेसवाला पुढचे 1500 पण घेतोय होय पैसे. हा त्या महिन्याचे 15 दिवसाचे घ्या ना, पण हॉस्टेलवाला तसं नाही ना करत. मेसवाला पण का? Okay, good evening. अरे देवा. See, on last lecture we study about the different chemical properties, okay, or we can say the chemical trends in the chemical properties. On last lecture we study about the trends in a chemical properties. In that we study about what is valency, what is oxidation number, periodic trend in a valency, as well as periodic trend in a metallic and non-metallic character. Okay. सो हा पॉईंट आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिला होता. सो वी आर गोइंग टू रिकॉल दिस. सो कॅन यू टेल मी व्हॉट इज द ट्रेंड इन अ वॅलन्सी इन अ पिरियड? ट्रेंड ऑफ वॅलन्सी इन अ पिरियड. Yes, am I audible? Valency increases 1 to 4. Yes, in a period valency increases 1 to 4 and then Decreases from 4 to 1 to 0. 4 valency increases and then again 4 to 0 it goes on decreasing. Okay. पण कोणासाठी? फॉर द मेन ग्रुप एलिमेंट. वी स्टडी दिस फॉर द मेन ग्रुप एलिमेंट, राईट. मेन ग्रुप एलिमेंटसाठी आपण हे पाहिलं होतं. मेन ग्रुप एलिमेंट म्हणजे एस ब्लॉक आणि पी ब्लॉक कंबाईनली दे आर कॉल्ड एज मेन ग्रुप एलिमेंट. त्याच्यानंतर आपण पाहिलं इन अ ग्रुप. काय होतं बरं इन अ ग्रुप? वॅलन्सी. Valency remains same. येस, इट रिमेन्स सेम. ग्रुपमध्ये व्हॅलन्सी सेम राहते. ओके, तिथे व्हॅलन्सी चेंज होत नाही. इन अ ग्रुप व्हॅलन्सी रिमेन्स सेम. कारण का जे आपला जो आपला आउटर इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन असतं तेवढीच त्याची व्हॅलन्सी राहते. त्याच्यानंतर आपण पाहिलं होतं मेटॅलिक करेक्टर आणि नॉन मेटॅलिक करेक्टरबद्दल. सो कॅन यू रिकॉल मी अबाउट द मेटॅलिक करेक्टर इन अ पिरियड? पिरियड म्हणजे लेफ्ट टू राईट. काय होतं मेटॅलिक करेक्टर? Decreases. व्हेरी गुड. मेटॅलिक करेक्टर डिक्रीज होतं लेफ्ट टू राईट. लेफ्ट टू राईट मेटॅलिक करेक्टर गोज ऑन डिक्रीजिंग. व्हेरी गुड. आणि टॉप टू बॉटम? Increases. ओके, व्हेरी गुड. टॉप टू बॉटम मेटॅलिक करेक्टर गोज ऑन इंक्रीजिंग. ठीक आहे. ओके. सो left to right metallic character decreases while top to bottom metallic character goes on increasing. That point we study yesterday. Now see, आज आपण पाहतोय periodic trends in a chemical reactivity. Today we are going to see about the periodic trend in a chemical reactivity. Chemical reactivity मध्ये काय चेंजेस होतात? पिरियडिक टेबलमध्ये केमिकल रिॲक्टिव्हिटी कशावर डिपेंड असते ते पाहूयात. पहा, सी periodic trend तुमचे बुक इथे ठेवलेत मी. झालं हे आल्यानंतरच खाली जा रे. Periodic trend थांबा. in chemical reactivity. केमिकल रिॲक्टिव्हिटीमध्ये पिरियडिक ट्रेंड काय आहे तो ऑब्झर्व करूयात. पहा,
See, chemical reactivity, as I say yesterday, chemical reactivity of the elements which depends on its losing and gaining capacity of the electron. Okay, or we can say chemical reactivity is related to chemical reactivity is related to lose or gain electrons by an element. ओके, सो मेन पॉइंट काय आहे, केमिकल रिॲक्टिव्हिटी कशावर डिपेंड असते, एलिमेंट जे इलेक्ट्रॉन लूज करतात किंवा गेन करतात त्याच्यावर देखील केमिकल रिॲक्टिव्हिटी डिपेंड असते. नाव सी नेक्स्ट, chemical reactivity, it is also decided by electron gain enthalpy, ionization enthalpy values, also it is decided by the effective nuclear charge, and finally by the atomic size. So we can say it depends on, or it is decided by, chemical reactivity is decided by electron gain enthalpy, ionization enthalpy value, electron gain enthalpy, ionization enthalpy, effective nuclear charge, as well as atomic size. आता पहा, मी एक एक पॉइंट आपल्याला समजावून सांगते. केमिकल रिॲक्टिव्हिटी इज डिसाइडेड बाय इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. इलेक्ट्रॉन गेन करण्याची कॅपॅसिटी कशी आहे त्याच्यावर देखील केमिकल रिॲक्टिव्हिटी डिपेंड असते. फॉर एक्झाम्पल, आता पहा जे हॅलोजन्स आहेत, ओके, आता आपण कम्पेअर करूया. फॉर एक्झाम्पल, बोरॉनमध्ये आणि हॅलोजनमध्ये जर तुम्ही कम्पेअर केलं, बोरॉन इज प्रेझेंट इन विच फॅमिली, विच ग्रुप, बोरॉन इज प्रेझेंट इन ग्रुप 13. ओके, 13व्या ग्रुपमध्ये असतो बोरॉन. इथे 13 ग्रुपमध्ये जर बोरॉन असेल, सी इफ बोरॉन इज प्रेझेंट इन अ 13 ग्रुप, इथे 17 ग्रुपमध्ये फ्लोरीन आहे, राईट. मला सांगा, बोरॉनच्या आउटरमोस्ट शेलमध्ये इलेक्ट्रॉन आहे 2s2 2p1, ओके, आणि इथे आहे 2s2 2p5. म्हणजे टोटल इलेक्ट्रॉन आउटरमोस्ट शेलमध्ये फ्लोरीनच्या किती आहे, टोटल इलेक्ट्रॉन इन आउटरमोस्ट शेल ऑफ फ्लोरीन इज 7, आणि टोटल इलेक्ट्रॉन इन आउटरमोस्ट शेल ऑफ द बोरॉन इज 3. मग कुणाची इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी ही जास्त असेल, म्हणजे इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी बोरॉन. येस, आणि फ्लोरीनला काय लागेल, ती कमी लागेल, कारण का फ्लोरीन इज व्हेरी हंग्री टू टेक द 1 इलेक्ट्रॉन, है ना. त्याला एक इलेक्ट्रॉनची भूक आहे, त्याला एक इलेक्ट्रॉन पाहिजे पटकन, सो इट बिकम लेस, बरोबर. जसं समजा इथे समजा सोडियम घेतला तुम्ही, सोडियमची इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी ही कशी असेल, इट इज व्हेरी पॉझिटिव्ह और व्हेरी लेस, बट द फ्लोरीन और द हॅलोजन फॅमिली दे हॅव द इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी मिनिमम. सो त्याच्यानंतर आयनायझेशन एन्थाल्पी. इफ यू कन्सिडर फॉर द आयनायझेशन एन्थाल्पी, पहिल्यांदा लक्षात घ्या, व्हॉट इज आयनायझेशन एन्थाल्पी, the energy required to remove the outermost electron, that is called as ionization enthalpy. मग कुणाला मॅक्झिमम एनर्जी लागेल आउटरमोस्ट इलेक्ट्रॉन रिमूव्ह करण्यासाठी, समजा मी इथे सोडियम टाकला, सोडियमच्या आउटरमोस्ट शेलमध्ये आहे 281. विच एलिमेंट, सोडियम और फ्लोरीन, रिक्वायर्स द हायेस्ट एनर्जी टू, सोडियमला हायेस्ट एनर्जी लागेल रिमूव्ह करायला आउटरमोस्ट इलेक्ट्रॉन, नाही, लोवेस्ट लागेल, फ्लोरीन. है ना. सोडियम रिक्वायर द लेस एनर्जी टू रिमूव्ह द आउटरमोस्ट इलेक्ट्रॉन, कारण त्यांनी जर हा इलेक्ट्रॉन रिमूव्ह करून टाकला तर त्याच्याकडे काय होत आहे, ऑक्टेट कम्प्लीट होत आहे, सो इट इझिली रिमूव्ह दिस इलेक्ट्रॉन. पण जर मला फ्लोरीनच्या 7 इलेक्ट्रॉनमधून 1 इलेक्ट्रॉन काढून द्यायचं असेल तर बट ऑब्वियसली काय होईल, एनर्जी मॅक्झिमम लागेल, राईट.
In this aspect, which one, according to the ionization enthalpy, we can say their reactivity. Okay. त्याच्यानंतर इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज, त्याच्यानंतर ॲटॉमिक साईज, दे ऑल डिपेंड्स ऑन वन अनदर. ओके, मागे आपण सगळे ट्रेंड पाहिलेले आहेत, हे सगळे एकमेकांवर डिपेंड आहे. तर ह्या सगळ्या ट्रेंड्सवर इलेक्ट्रॉनची हे डिपेंड असते, त्यांची रिॲक्टिव्हिटी डिपेंड असते एलिमेंट्सची. ऑन दिस ऑल ट्रेंड्स एलिमेंट्स रिॲक्टिव्हिटी इज डिपेंड. Okay, now see next. Elements on the extreme left hand side of the periodic table. See, काय आहे पुढे पाहूया. Elements they are present on a extreme left hand side of the periodic table. Have smallest ionization enthalpy, or we can say lowest ionization enthalpy, असं म्हणूया, lowest म्हणूयात. have the lowest ionization enthalpy, पटकन निघेल त्यांचा इलेक्ट्रॉन. The element which are present on the extreme left hand side of the periodic table, they have the lowest ionization enthalpy. For example, group 1 and group 2, that is alkali metal and alkaline earth metal, त्यांची ionization enthalpy कमी असते, and therefore they are very reactive and electropositive element. Therefore they are very reactive and electropositive. त्यांना तो शेवटच्या शेलमधला एक इलेक्ट्रॉन लूज करायचा आहे आणि स्वतःला स्टेबल बनवायचं आहे. ओके, म्हणून त्यांची आयनायझेशन एन्थाल्पी शेवटच्या शेलमधला इलेक्ट्रॉन ते इझिली द्यायला रेडी आहेत. दॅट्स वाय त्यांची आयनायझेशन एन्थाल्पी ही कशी असते, लोवेस्ट असते, कमी असते, राईट. अँड देअरफॉर दे आर दिस ग्रुप 1 ग्रुप 2 मेटल, they are very very reactive as well as they are very electropositive element. Now next we are going to see about the extreme right hand side of the periodic table. See, elements on the extreme right side of the periodic table, element extreme right side, extreme right side of the periodic table, they have most negative electron gain enthalpy they have हायली निगेटिव्ह इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. म्हणजे काय बरं, हायली निगेटिव्ह इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी म्हणजे हायली निगेटिव्ह म्हणजे त्यांची टेंडन्सी कशी असते इलेक्ट्रॉन गेन करायची, कमी की जास्त. येस, can you remember about the electron gain enthalpy? इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी ही ऑलवेज पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह व्हॅल्यूमध्ये कॅल्क्युलेट करतो आपण. निगेटिव्ह व्हॅल्यू ऑफ इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी म्हणजे मोर टेंडन्सी टू ॲक्सेप्ट द इलेक्ट्रॉन, आणि पॉझिटिव्ह व्हॅल्यू म्हणजे लेस टेंडन्सी टू ॲक्सेप्ट द इलेक्ट्रॉन. ओके, मग निगेटिव्ह व्हॅल्यू म्हणजे काय, मोर टेंडन्सी टू ॲक्सेप्ट द इलेक्ट्रॉन. तर आपण ज्यावेळेस लेफ्ट टू राईट साईडला जाऊयात पिरियॉडिक टेबलमध्ये, तर ग्रुप 17 हॅलोजन म्हणजे कोणता ग्रुप आहे, हा ग्रुप 17 एलिमेंट. तर ग्रुप 17 एलिमेंटची इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी ही मॅक्झिमम असते. म्हणजेच काय, त्यांची इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करण्याची टेंडन्सी ही मॅक्झिमम असते. दॅट इज दे हॅव द निगेटिव्ह इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. देअरफॉर दे आर व्हेरी व्हेरी रिॲक्टिव्ह नॉन मेटल्स. म्हणून आपण त्यांना म्हणू शकतो दे आर व्हेरी रिॲक्टिव्ह नॉन मेटल्स, व्हेरी रिॲक्टिव्ह नॉन मेटल्स. एक्स्ट्रीम लेफ्ट हँड साईडला मेटॅलिक कॅरेक्टर डिक्रीज होत जातं, नॉन मेटॅलिक कॅरेक्टर इन्क्रीज होत जातं. सो दे आर व्हेरी रिॲक्टिव्ह नॉन मेटल्स
and they are very electronegative. Right? सो ते रिॲक्टिव्ह नॉन मेटल्स असतात आणि इलेक्ट्रोनिगेटिव्ह असतात. ओके, समजलंय का? Yes, ma'am. ओके, ठीक आहे. नाव सी नेक्स्ट. आता मधला ग्रुप राहिला ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशन, त्याच्याबद्दल पाहूयात. पहिल्यांदा आपण पाहिलं फॉर द एक्स्ट्रीम लेफ्ट हँड साइड ऑफ द पिरियडिक टेबल, फॉर द एक्स्ट्रीम राईट हँड साइड ऑफ पिरियडिक टेबल. दोघेही खूप रिॲक्टिव्ह आहे ना. लेफ्ट हँड साइड का रिॲक्टिव्ह आहे? कारण त्यांच्या आयनायझेशन एन्थाल्पी कमी आहे, ते एक इलेक्ट्रॉन इझिली देऊन टाकतात. देअरफॉर दे आर व्हेरी रिॲक्टिव्ह अँड दे आर व्हेरी इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. राईट हँड साईडला जे आहेत त्यांची इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी ही निगेटिव्ह आहे, खूप हायली निगेटिव्ह आहे. म्हणजेच त्यांची इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करण्याची टेंडन्सी ही मॅक्झिमम आहे, म्हणून ते खूप रिॲक्टिव्ह आहे आणि ते इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. ओके, नाव वी आर गोइंग टू सी अबाउट ट्रान्झिशन अँड इनर ट्रान्झिशन एलिमेंट. सी ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स, ह्यांच्यामध्ये जे एलिमेंट्स असतात ते कसे असतात बरं? मेटल, नॉन मेटल, मेटलॉइड्स. Yes. They all are metal. ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशन एलिमेंट मधले जे काही सगळे एलिमेंट्स असतात दे ऑल ॲक्ट्स एज ए मेटल. दे ऑल आर मेटल. So they having the chemical properties as their atomic radii and show the small changes. They have the ionization enthalpy values between those of S block and P block. See, ते सगळे मेटल असतात. Now they have almost similar properties or atomic radii. They have almost similar properties atomic radii. Therefore they show the smallest changes. म्हणून त्यांच्यामध्ये खूप जास्त चेंजेस ते दाखवत नाही. They show the smallest changes. They have the ionization enthalpy value between S block and P block. त्यांची जी ionization enthalpy value आहे, their ionization enthalpy value is in between. Their ionization enthalpy value is in between S block and P block. Okay, therefore त्यांच्यामध्ये they does not shows the they shows a very small changes. They does not shows that much changes. So ते खूप जास्त reactive नसतात. Okay, so the elements which are present in a transition and inner transition element, they have the similar chemical properties, atomic radius. Their ionization enthalpy value is in between the S block and P block. Therefore they are moderately reactive. म्हणून हे खूप जास्त रिॲक्टिव्ह नसतात. दे आर मॉडरेटली रिॲक्टिव्ह, म्हणजे कमी रिॲक्टिव्ह असतात. ओके, सो दे आर मॉडरेटली रिॲक्टिव्ह. Their ionization value is in between P block and S block. They almost have the similar properties. That's why they does not show that much changes. Okay, this is all about the ionization enthalpy. All of you get it about the ionization enthalpy? Not ionization enthalpy, about the chemical reactivity. Chemical reactivity बद्दल सगळा पॉइंट्स लक्षात आलाय का? Yes, sir. ओके. Yes, ma'am. मग कोण जास्त रिॲक्टिव्ह असतात? In a periodic table, which elements are more reactive? Group 17. Group 17 as well as Halogen. that is the group 17. अजून group 17 and group 1 elements. अल्कली मेटल्स देखील खूप रिॲक्टिव्ह आहे ना. अल्कलाइन अर्थ मेटल, दे आर ऑल्सो व्हेरी रिॲक्टिव्ह. ते खूप जास्त रिॲक्टिव्ह का आहेत? कारण
त्यांना एक इलेक्ट्रॉन काय करायचं आहे, लूज करायचं आहे. दॅट्स वाय दे आर व्हेरी रिॲक्टिव्ह. ओके, ठीक आहे. नाव वी आर गोइंग टू सी द नेक्स्ट पॉईंट. नेक्स्ट पॉईंटकडे जाऊयात मग. द लास्ट पॉईंट ऑफ दिस चॅप्टर. कंपॅरिझन ऑफ केमिकल प्रॉपर्टीज ऑफ मेटल अँड नॉन मेटल्स. मेटल अँड नॉन मेटलच्या केमिकल प्रॉपर्टी कम्पेअर करूयात. Comparison of chemical properties of metal and non-metal. आता प्रॅक्टिकली पाहूयात की मेटल आणि नॉन मेटल कशा डिफरंट केमिकल प्रॉपर्टीज दाखवतात बाय यूजिंग अ डिफरंट रिॲक्शन्स. सी, द फर्स्ट प्रॉपर्टी इज when the metal reacts with oxygen to form a corresponding oxide, they are basic in nature. See, if metal reacts with oxygen, it forms oxide and they are basic in nature. For example, just wait. Okay. आता पहा, ज्यावेळेस फॉर एक्झाम्पल मेटल when it is reacts with oxygen, it can form a Na2O, metal oxide. ओके, मी काय वरती लिहिलं पहा, when metal reacts with oxygen, ज्यावेळेस मेटल ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट होतो, इट फॉर्म अ ऑक्साइड. ओके, इट फॉर्म ऑक्साइड. सो मेटल इज अ सोडियम. when it reacts with oxygen, it can form a sodium oxide, that is Na2O, and this sodium oxide is basic in nature, right? हा जो सोडियम ऑक्साइड तयार झाला तो कोणत्या नेचरचा आहे, बेसिक नेचरचा आहे. नाव सी हियर दिस द ऑक्साइड विच इज रिॲक्टिव्ह मेटल. आता जो ऑक्साइड तयार झाला ना, दॅट इज व्हेरी व्हेरी रिॲक्टिव्ह मेटल. वेन इट इज डिझॉल्व इन वॉटर, इट गिव्स बेस. सी, दिस ऑक्साइड is very reactive and dissolve in water gives, when it dissolve in water, it gives you base. ज्यावेळेस त्याला वॉटरमध्ये डिझॉल्व करूयात तो बेस दिला आपल्याला. म्हणजेच काय, फॉर एक्झाम्पल Na2O plus H2O, it gives you twice of NaOH. बरोबर? ओके, that is a base, sodium hydroxide. सोडियम हायड्रॉक्साईड तयार होतो इथे आणि हा बेस आहे. ओके, ते आपण वरती जे काही लिहिलं ते आपण इथे रिॲक्शन थ्रू प्रूव्ह केलं आहे. पहा, द ऑक्साईड इज व्हेरी रिॲक्टिव्ह. ऑक्साईड हे खूप रिॲक्टिव्ह आहे. ज्यावेळेस त्यांना आपण वॉटरमध्ये डिझॉल्व्ह करूयात. ओके, दिस इज अ सोडियम ऑक्साईड. हा सोडियम ऑक्साईड आहे. हा सोडियम ऑक्साईड ज्यावेळेस आपण वॉटरमध्ये डिझॉल्व्ह करतोय तो काय देतोय आपल्याला, बेस देतोय. सो सी, दिस इज अ बेस, सोडियम हायड्रॉक्साईड. इट इज व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग बेस. येथे लक्षात. सो आय होप पहिली रिॲक्शन तुमच्या लक्षात आली आहे. ज्यावेळेस मेटल ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट करतील, दे गिव्स यू मेटल ऑक्साईड. ओके, अँड दिस मेटल ऑक्साइड्स आर व्हेरी बेसिक इन नेचर. ज्यावेळी ऑक्साईड वॉटर बरोबर आपण ट्रीट करूयात, जे ऑक्साइड्स इथे वरती प्रिपेअर केले आपण त्यांना जर वॉटर बरोबर ट्रीट केलं, दे गिव्स यू स्ट्रॉंग बेस लाईक सोडियम हायड्रॉक्साईड. ओके, आले का लक्षात? Yes, ma'am. ओके, ठीक आहे. नेक्स्ट पुढचं करूयात. पहा, नॉन मेटल रिॲक्ट्स विथ ऑक्सिजन टू फॉर्म ॲसिडिक ऑक्साइड्स. ज्यावेळी आता नॉन मेटल्सला रिॲक्ट करूयात आपण ऑक्सिजन बरोबर, इट गिव्स यू ॲसिडिक ऑक्साइड.
second point, second reaction. See, the non-metals react with oxygen. Non-metalला जर ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट केला, it forms acidic oxide. It gives acidic oxide. For example, आता नॉन मेटल फॉर एक्झाम्पल नॉन मेटलचं एखादं एक्झाम्पल घेऊयात. क्लोरीन. फॉर एक्झाम्पल वेन क्लोरीन इज ट्रीटेड विथ द ऑक्सिजन, क्लोरीनला जर ऑक्सिजन बरोबर ट्रीट केला तर हा कंपाऊंड देतो लाईक Cl2O7. ओके, रिॲक्शन बॅलन्स करा. Cl2, for example, 3/2. ओके ओके, हां ठीक आहे, तुम्ही बसा 5 मिनटं तिथे. येस, माझं लेक्चर चालू आहे फक्त 5 मिनिट्स. ओके, एक मॅक्झिमम 15 मिनिट्समध्ये माझं लेक्चर संपेल. देन वी टॉक. येस येस, ओके, थँक्यू. ओके, सॉरी फॉर द इनकन्व्हिनियन्स. ओके, केली रिॲक्शन बॅलन्स? येस. 7 ऑक्सिजन आणायचेत आपल्याला इथे. सो इथे आपण एकतर फ्रॅक्शनमध्ये घेऊ शकतो, और वी कॅन राईट लाईक दिस 7^14. म्हणजे इथे जर 2 केला 7^14 म्हणजे इथे आपल्याला ट्वाइस ऑफ क्लोरीन करावं लागेल, बरोबर. सो इफ यू सी दिस, वेन नॉन मेटल रिॲक्ट्स विथ ऑक्सिजन, इट गिव्स यू ॲसिडिक ऑक्साईड. क्लोरेट फॉर्म दिला यांनी. हा नॉन मेटल आहे, नॉन मेटल लाईक अ क्लोरीन. वेन इट रिॲक्ट्स विथ ऑक्सिजन, इट गिव्स यू ॲसिडिक ऑक्साईड लाईक दिस. ओके, हा ॲसिडिक ऑक्साईड इथे तयार झाला. पुढे काय आहे पाहूयात पहा. जर ह्या ॲसिडिक ऑक्साईडला आपण वॉटरमध्ये डिझॉल्व केला, इफ दिस ॲसिडिक ऑक्साईड इज डिझॉल्व इन वॉटर, इट गिव्स यू स्ट्रॉंग ॲसिड. वेन ॲसिडिक ऑक्साईड dissolves in water, gives strong acid. ह्या ॲसिडिक ऑक्साईडला जर वॉटरमध्ये डिझॉल्व केला तर ते स्ट्रॉंग ॲसिड देतील. करून पाहूयात. दिस Cl2O7, when it dissolves in water, it gives you HClO4, this kind of acid, that is HClO4 on the treatment with the water. Okay, reaction balance करा ही पण.
येस, केली का? Multiplied. दोन क्लोरीन, इथे हायड्रोजन 2 हवेत, क्लोरीन 2 हवेत, ऑक्सिजन किती आहेत 7 आणि 1 8 म्हणजे 4, म्हणजे इथे जर आपण 2 केला ट्वाईस, ओके, तर आपली रिॲक्शन बॅलन्स होते. ह्याचं नाव आहे परक्लोरिक ॲसिड. परक्लोरिक ॲसिड. सो सी वेन काय पाहिलं पहा आता आपण इथे वरती, वेन नॉन मेटल रिॲक्ट्स विथ ऑक्सिजन, नॉन मेटलला जर ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट केलं तर हा देतो ॲसिडिक ऑक्साईड. याच ॲसिडिक ऑक्साईडला जर वॉटर बरोबर ट्रीट केला, इट गिव्स ए स्ट्रॉंग ॲसिड like a perchloric acid. Here is the reaction. Okay, now next one is the oxides of element in the center of the main group elements form the amphoteric oxide. आता जे सेंटरला असतात ऑक्साइड्स ते अँफोटेरिक ऑक्साइड्स तयार करतात. अँफोटेरिकचा मिनिंग असा असतो दे कॅन रिॲक्ट विथ ॲसिड ॲज वेल ॲज बेस. द ऑक्साइड्स present at the center of main group element जे ऑक्साइड सेंटरला प्रेझेंट असतात मेन ग्रुप एलिमेंटचे, दे फॉर्म अँफोटेरिक ऑक्साइड. दे फॉर्म अँफोटेरिक ऑक्साइड. सो व्हॉट इज द मिनिंग ऑफ अँफोटेरिक ऑक्साइड? अँफोटेरिकचा मिनिंग हा असतो की दे कॅन रिॲक्ट विथ ॲसिड ॲज वेल ॲज बेस. ॲसिड, दे कॅन रिॲक्ट विथ ॲसिड ऑर बेस. असं लिहूयात, रिॲक्ट विथ ॲसिड ऑर बेस. ॲसिड ऑर बेस म्हणजे हे जे मधले एलिमेंट असतात ते अँफोटेरिक असतात. ते ॲसिड बरोबर पण रिॲक्ट करू शकतात, बेस बरोबर पण रिॲक्ट करू शकतात आणि ते काय बनवतात, अँफोटेरिक ऑक्साईड बनवतात. किंवा ऑर दे कॅन फॉर्म अ न्यूट्रल ऑक्साईड. एक तर ते अँफोटेरिक ऑक्साईड बनवू शकतील किंवा ते न्यूट्रल ऑक्साईड्स बनवू शकतील. अँफोटेरिक ऑक्साईडचं एक्झाम्पल आहे Al2O3. अँफोटेरिक ऑक्साईड इज aluminum oxide. Neutral oxides are neutral oxide म्हणजे they cannot react with acid or base. ते ॲसिड बरोबरही रिॲक्ट होत नाही किंवा बेस बरोबरही रिॲक्ट होत नाही. फॉर एक्झाम्पल कार्बन मोनॉक्साईड, this NO, or we can say CO2. CO2 is weakly acidic, so त्याला इथे नाही लिहूयात. So this is all about the chemical reactivity, comparison of chemical reactivity of metal and non-metal. Metal and non-metal ची chemical reactivity compare केली आपण इथे पहा. So metal reacts with oxygen, they gives you basic oxide. त्याच बेसिक ऑक्साईडला जर वॉटरमध्ये टाकला तर ते इट गिव्स यू स्ट्रॉंग बेस. मेटल रिॲक्ट्स विथ when non-metal reacts with oxygen, they gives you acidic oxide, and when they treated with water, they gives you strong acid. ओके, आणि बाकी जे मधले एलिमेंट असतात ते एकतर अँफोटेरिक किंवा न्यूट्रल ऑक्साइड्स देतात. अँफोटेरिक म्हणजे ते दे कॅन रिॲक्ट विथ ॲसिड ॲज वेल ॲज बेस, आणि न्यूट्रल म्हणजे दे डज नॉट रिॲक्ट विथ ॲसिड ऑर बेस. गेट इट? आता मी अँफोटेरिकचं समजा एक्झाम्पल देते खाली. आपण एक एक्झाम्पल लिहूयात अँफोटेरिकबद्दल. हा आहे Al2O3. मी काय सांगितलं, अँफोटेरिक ऑक्साईड म्हणजे दे रिॲक्ट विथ ॲसिड ॲज वेल ॲज बेस, आणि Al2O3 हा अँफोटेरिक आहे. म्हणजे पहिल्यांदा मी त्याला ॲसिड बरोबर ट्रीट केला बा, AlCl3, इट गिव्स यू ॲल्युमिनियम क्लोराइड प्लस H2. ओके, सो फर्स्टली इट रिॲक्ट्स विथ द ॲसिड. अँफोटेरिक ऑक्साईड फर्स्टली इट रिॲक्ट्स विथ द ॲसिड. नाव द सेकंडली आय एम गोइंग टू रिॲक्ट इट विथ बेस. आता मी समजा त्याला बेस बरोबर ट्रीट करते. फॉर एक्झाम्पल सोडियम हायड्रॉक्साइड इज द बेस. इट गिव्स यू sodium aluminate, AlO2, 2 moles plus water. It gives you sodium aluminate. Now I am react it with base. So म्हणून आपण ज्या Al2O3 जो आहे त्याला काय म्हणतो, अँफोटेरिक ऑक्साईड म्हणतो, कारण इट रिॲक्ट्स विथ बेस ॲज वेल ॲज ॲसिड. आता जर आपण दुसरं एखादं एक्झाम्पल घेतलं लाईक न्यूट्रल ऑक्साईडचं, नाही न्यूट्रल नाही,
ओके, न्यूट्रल ऑक्साईड्स तर रिॲक्टच होत नाहीत, दे डज नॉट रिॲक्ट विथ ॲसिड और बेस. आणि वरती आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे ॲसिडिक किंवा बेसिकचं, लाईक सोडियम ऑक्साईड Na2O वगैरे. ठीक आहे. सो दिज आर द एम्फोटेरिक ऑक्साईड, दे रिॲक्ट्स ॲसिड ॲज वेल एज बेस. ओके, इज देअर एनी प्रॉब्लेम इन दिस? No, ma'am. ओके, थोडासा काय लक्षात ठेवण्यासारखा पार्ट आहे ह्याच्यामध्ये, थोडासा एक अभ्यास करण्यासारखा पार्ट आहे. तर काही प्रॉब्लेम असेल तर विचारा, नाहीतर आपला चॅप्टर इथे फिनिश झालेला आहे बा. वी फिनिश दिस चॅप्टर हिअर. आता ह्या चॅप्टरमधले सगळे एक्सरसाइजचे क्वेश्चन आपल्याला व्यवस्थित करायचे. चॅप्टरच्या बॅक साईडला देखील आपल्याला पिरियॉडिक ट्रेंड्स समराईज करून दिलेत. पहा, तुमच्याकडे बुक असेल तर तुम्ही पाहू शकता. पेज नंबर 163, 163 आणि 164वर पिरियॉडिक ट्रेंड्स जे आपण पाहिले ते समराईज करून दिलेत आपल्याला. ओके, शॉर्टमध्ये दिलेले आहेत तिथे. तर ते शॉर्टमधले पिरियॉडिक ट्रेंड्स आपण जे मी लिहून दिले ते वाचून हे शॉर्टमधले पण लक्षात ठेवा. ठीक आहे. तर पूर्ण चॅप्टर तुमच्याकडे जर तुम्ही नोटबुकमध्ये लिहित असाल तर तुमच्याकडे आहे चॅप्टर, तर एकदा टर्न करा सगळे पेजेस आणि मला ह्या चॅप्टरमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर विचारा. ओके, आहे काही प्रॉब्लेम? No, ma'am. No, ma'am. येस. ठीक आहे. मग आता उद्या आपण पुढचा चॅप्टर स्टार्ट करूया. दॅट इज एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 and 2, है ना. पिरियॉडिक टेबलमधला नेक्स्ट चॅप्टर आहे एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 and 2. या संडेच्या टेस्टमध्ये हा जो पूर्ण चॅप्टर आहे मॉडर्न पिरियॉडिक टेबल, हा पूर्ण चॅप्टर असेल संडेच्या टेस्टला. नाही सॉरी, संडेला मेगा टेस्ट आहे, करेक्ट. मग एक चॅप्टर नाही, मेगा टेस्टला मी ह्याच्या अगोदरचा चॅप्टर आपला केमिकल बॉन्डिंग होता का? Yes, ma'am. ओके, मग मेगा टेस्टला मी केमिकल बॉन्डिंग प्लस मॉडर्न पिरियॉडिक टेबल ठेवेल. ओके, आणि पुढच्या महिन्याच्या मेगा टेस्टला सगळे म्हणजे इनऑर्गॅनिकचे चॅप्टर असतील आपल्या. तोपर्यंत एक चॅप्टर संपेल, 1-1.5 चॅप्टर संपेल पुढचा, ते असतील. तर ह्या टेस्टला केमिकल बॉन्डिंग अँड मॉडर्न पिरियॉडिक टेबल. ओके, तुम्हाला कुणाला काही प्रॉब्लेम नसेल तर मग थांबूया तिथे, आणि काही असेल तर तुम्ही विचारू शकता. मी 5 मिनटं आहे अजून इथेच.